बापाचे, पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावे नावे आमेन. आमेन. Samete vădvean Marie che sverli, आणि पवित्र आत्म्या रीती गरबेसली Naman Marie, curpen murle, Samete Jesuvensa, Striambita, tu sădeu, ani sădeu tuja cușice for Jesu. जन्मरी देवाच्या माये आम्हा बापियांका ते विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळी रामे. Able Samete Sakar, तुझ्या शब्दाप्रमाणे मध्ये ते जाऊ Naman Marie, curpen murle, Samete Jesuvensa, Striambita, tu sădeu, ani sădeu tuja cușice for Jesu. जन्मरी देवाच्या माये आम्हा बापियांका ते विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळी रामे. Ani devaso put munisalo. आणि आमच्या मध्ये जे आलो Naman Marie, curpen भरले समज Jesuvensa, Striambita, tu sădeu, ani sădeu tuja cușice for Jesu. भाग्यवंती देवाचे माये आम्हापासून विनंती कर माग्या हे सम्याक भडव्यान बरी खबर दिल्यावर तुझ्या पुतान क्रिस्तान मनुष्यपण घेतले आम्ही जण झाल्या त्याच्या कष्ट आणि गुसावी जीवनपणाच्या आनंदात आम्ही पावशे तुझी कृपा आमच्या अंतस्करणाने वत म्हणावी मागता त्याच ख्रिस्त आमच्या सम्यामरी फत आम्ही महिमा बापा कानी पुता कानी पवित्र आत्म्या महिमा बाप्पा कानी पुता कानी पवित्र आत्म्या महिमा बाप्पा कानी पुता कानी पवित्र आत्म्या देवा गल्या भडव्या मुझे रखण्या सर्गीचे दयेन माका दिलाय पेन मुझे मत सोलाय माका राग सांभाळ आणि सलय आमे तसना सविषय दीतांका ये समिया निरंतर प्रकाश संचेल फंकोंदी समाधाने ते विषय घेऊन येत आमे आमचे कोंत आम्ही बाहेर काढया आणि विश्वास अपोस्तलाचे विश्वास अपोस्तलाचे मागणे अपोस्टल्स क्रीड सांगता म्हणून विश्वासात घट्ट तळ्यान आम्ही म्हणूया सत मानता देवा सर्व पददार बाप्पा सर्ग आणि पृथ्वीच्या रचणारा आणि जेसू ख्रिस्ता तसे क्लास पुतात तुमच्या सम्या जो पवित्र आत्म्यावर बी गर्भी संभवलं आऊंकार बरिया ताऊन संभव काळतने कसले ताका कुर्सार जडलो तमेलो ताका अनिके पिलो तमेल्यामध्ये देवलो तिसरे दिसा मेल्यांतलो जीवन जलो सर्गार सडलो सर पदवेदार देवरूपाच्या उज्या बसलो थैन तान जिव्यांची आणि मेल्यांची मुनसुबी करून केटलो सत मानता पवित्र आत्म्या कातोलिक पवित्र भक्तांचे एकतार पातकांचे बक्षणे कुडीचे जीवनपण आणि शासनाचे जीवित आमेन आमचे बाप्पा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जा तुझे राजम कायव तुझी खुशी सरगार जाता तशीच या संसारान जा नमान मरिये कुर्पेन भरले समज सगळ्यांचा स्त्रियांबित तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेजू जन्मरी देवाच्या माये आम्हा बापियांका ते विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळी रामे. नमान मरिये कुर्पेन भरले समज सगळ्यांचा स्त्रियांबित तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेजू नमान मरिये कुर्पेन भरले समज सगळ्यांचा स्त्रियांबित तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेजू महिमा बाप्पा आणि पुता आणि पवित्र आत्म्या सगळं आमच्या दोळ्या आम्ही दंप्या दोन्ही हात आमच्या खालच्या दोऱ्या या शनिवाराच्या दिवसा त्या समयाच्या हजरपणात आम्ही सत्य
देवाचे उतर म्हणता आयझाया 24:14-15. ती आपले ताळे उभारून संतोषान गायन करतात. अस्तमतेत जाऊन ती सर्वेश्वराची महिमा वाखणतात. देखून उदेन तेत सर्वेश्वराक महिमा दिया. सर्वेश्वराच्या इस्रायलाच्या देवाच्या नावात दर्याच्या द्वीपाने महिमा द्या. दर्याच्या द्वीपाने आज महिमा द्या. आज दर्यामध्ये एक लहानशे राष्ट्र जमसच्या या कुवेटता आज त्या सोम्याक महिमा द्या. आज ताच्या राजवडकेच्या हर एका जाग्याने त्या सोम्याक महिमा द्या. हे सगळे सृष्टी ताणे रचल्या एकाच उतरान ताणे रचला म्हणतात देवाचे उतर. ज्या जाग्यार आम्ही उभी आसा तो जागो ताणे रचलो. ताणे आमकां दिल्लो जागो. ताणे आमकां दिल्लो जागो. आणि ह्या जाग्यार देव आमकां एस्टाब्लिश करता. आमकां तो सोमी आमकां नीट उबी करता. आमकां खंयच्या जाग्यार आसा त्या जाग्यार तो आमकां आशीर्वाद करता. त्या देखून आमच्या माईक आमी अनम्यूट करया आणि आज आशीर्वादित करतल्या त्या जेजूच्या नावात घट्ट त्याला स्तुती करया. हालेलुया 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 रिया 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 शियारा ला बरादी बरा शियारा ला बरादी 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 बरा. हालेलुया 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 हालेलुया. जेसू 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 माइक अनम्यूट कर स्तुती करया. माइक अनम्यूट कर स्तुती करया. रिया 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 हालेलुया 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 हालेलुया. शिरा बरा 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 दैविक पदवी या घडीये या जाग्यार देवान येऊ दे. जेजू छनावान पवित्र आत्म्या आज देवान ये. या सगळ्या तुझ्या भुरग्याच्या देवान ये. पवित्र आत्म्या अनॉइंट कर. पवित्र आत्म्या अनॉइंट कर. हालेलुया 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 हालेलुया. इकडे बोर सगळे आमची स्तुती करया. घट्ट तळा स्तुती करया. थांबून असताना स्तुती करया. घट्ट स्तुती करया. जेसू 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 हालेलुया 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 हालेलुया. जेसू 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 हालेलुया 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 रिया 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 हालेलुया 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 रिया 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 हालेलुया हालेलुया हालेलुया. पायांच्या गाठीचे दुःख जेसू स्पर्श करण्याचा. हालेलुया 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 रिया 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 हालेलुया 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 हालेलुया. जेसू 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 हालेलुया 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 हालेलुया. तू जेसू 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 स्तुती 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 हालेलुया हालेलुया हालेलुया. गट्ट करया गट्ट स्तुती करया. हालेलुया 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 हालेलुया. जेसू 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 शिराला बरा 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 बरा. हालेलुया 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 जेसू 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 हालेलुया हालेलुया हालेलुया
hallelujah, hallelujah, hallelujah. Jesus, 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 Jesus. Hallelujah, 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 hallelujah. Jesus, Jesus, Jesus. Hallelujah, hallelujah, hallelujah. देवाच्या पवित्रत्म्या आमचे हृदय देवाच्या पवित्रत्म्या आमचे हृदय परत एक पण देवाच्या पवित्रत्म्या देवाच्या पवित्रत्म्या आमचे देव देवाच्या पवित्रत्म्या आमचे देव पवित्रत्व बळवत्ತರ वाळवण्यात असा याकडे कोणाकी पोटा पाठीच्या आणि पोटाच्या मध्ये लेफ्ट साइडीक थंयसर दूख आसा सकयल पोटाकडे जेसू स्पर्श करनासा हृदयाकडे ब्रेस्टाकडे कोणाक दूख आसा जेसू तुका स्पर्श करनासा या घडये विशेषतरान पवित्रत्म्या कापया पवित्रत्म्या कापया पवित्रत्म्या कापया या घडये खंयसर हांवें दूख आसा म्हणून सांगलें आतां रिलीफ जालो अनुभव करता आसा देवाच्या पवित्रत्म्या आमचे हृदय देवाच्या पवित्रत्म्या आमचे हृदय Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 दुनिया हाथ वैरोपान स्तुति करे एक घड़ी दुनिया हाथ वैरोपान स्तुति करे या घड़ी हालेलुया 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 रिया शीर ला बरा दिबरा शीर ला बरा बरा दिबरा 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 या शीर ला बरा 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 हालेलुया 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 Thank you, Jesus. Sira bara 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 bara. Hallelujah. Jesus. Thank you, Jesus. Thank you, Holy Spirit. Thank you. एक घड़ी बोलतोळे आमची तप्प्या. Let's close our eyes for a minute. The power of the Holy Spirit is flowing powerfully. देवासोबत ತರ ಬಳುವಂತರ ಒಳಗೈತೆ ಸರ್. Let's experience His presence. त्याची उपस्थिती अनुभव करूया. Sira para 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 para. Don't look here and there. Just close your eyes and just feel His presence. Destination पळय नासतना दोळे तांप्या तसो जेजूसचो उपस्थितीचो अनुभव करूया. देवाचो दैवीक आत्मो वळूस आसा. तो तुका स्पर्श करासा. म्हणजे स्पर्श तुझे देवान येते असा.
Jesus. ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मगाच्या पुताची आमच्या सुम्या आणि सर्वंदरा जेसू ख्रिस्ताची खोड आणि रगत आत्मो आणि देवपण आमच्या पथकांच्या आणि सगळ्या संसाराच्या पथकाच्या फरीकपणापासून या पहिल्या कणात माग्या विषयी सरांनी यो शनिवाराचो दीस समर्पण देऊन आज विषयी सर या देवा आज आमचे आशीर्वाद घाल म्हणून सांगता म्हणून येऊ तर 3 पटी घट्ट तळा रिपीट करूया. जेनेसिस 12:2 हांव तुझे तावन एक वट पर जाऊलो तुझे हांव आशीर्वाद घालतलो आणि तुझे नाव वत्ते करतलो आणि तू जातलो एक आशीर्वाद. जेनेसिस 12:2 हांव तुझे तावन एक वट पर जाऊलो तुझे हांव आशीर्वाद घालतलो आणि तुझे नाव वर्ते करतलो आणि तू जातलो एक आशीर्वाद. जेनेसिस 12:2 हांव तुझे तावन एक वट पर जाऊलो तुझे हांव आशीर्वाद घालतलो आणि तुझे नाव वर्ते करतलो आणि तू जातलो एक आशीर्वाद. सगळे तादले सांगता म्हणून जेसूच्या कठीण कष्टाच्या पश्चामरीफात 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 ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मगाच्या पुताची आमच्या सुम्या आणि सुनंदरा जेसू ख्रिस्ताची खोड आणि रगत आत्मा आणि देवपण आमच्या पथकांच्या आणि सगळ्या संसाराच्या पथकांच्या फरीकपणापासून या दुसऱ्या गणात समर्पण जन्माग्या हर एकले कितले जण काम नसताना असतात विजाच्या समस्या असतात कितल्या फायनान्शियल समस्या असतात विशेष तांकां हर एकल्या समर्पण माग्या आज सुम्या या हर एका कामनातल्या भावनाची तू काकूळ कर देवा. कितले जण विसाचे समस्ये विसा रिन्युअल करून गेल्या विसा रिन्युअल जातात ना कितले जण एक भुरग्याक विशेष जल्मले भुरग्याचे डॉक्युमेंट आज प्रोसीड जातात ना कितले जणांचे विंगड कितले जणांक रिलीज जातात ना कंपनीत जावंक पुरो 6 महिन्याचे 3 महिन्याचे जावंक पुरो 6 महिन्याचे 9 महिन्याचे अवधी विसरते सर कितले जणांक एम्प्लॉयरान ब्लॉक केला या अब्स्कॉन्डिंग गेला या कितले जणांचे फोर्ट फिर्याद म्हणून केस गेल्या आज विशेष तांकां हर एकला समर्पण कितले जणांचे सिव्हिल आयडी इश्यूज जायना एड्रेस प्रूफचे इश्यू असतात आज विशेष तांकां समर्पण दे सांगता म्हणून उत्तर 3 पटी घट्ट तळा रिपीट करूया. जॉब 12:22-28 तुझे सर येवजण सफळ जातलो आणि तुझे वाटेर उजवाड सांगतलो. जॉब 22:28 तुझे सर येवजण सफळ जातलो आणि तुझे वाटेर उजवाड सांगतलो. जॉब 22:28 तुझे सर येवजण सफळ जातलो आणि तुझे वाटेर उजवाड सांगतलो. ब्लेस यू सांगता म्हणून आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. जेसूच्या कठीण कष्टांच्या आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. जेसूच्या कठीण कष्टांच्या आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. जेसूच्या कठीण कष्टांच्या आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. जेसूच्या कठीण कष्टांच्या आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. जेसूच्या कठीण कष्टांच्या आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. जेसूच्या कठीण आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा.
जेजूच्या जेजूच्या कठीण कठीण कष्टांच्या कष्टांच्या पश्चामध्ये पश्चामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. ससनाचे बाप्पा हा कृष्णाच्या बापाला समयाने सर्व राजाची आणि रगत आणि देव पण आणि सगळ्या संसाराच्या फरीपणापासून या काळात विशेष समर्पण माग्या हरिय कापिडे विशेष समर्पण माग्या कितल्या हॉस्पिटल आसात, कितल्या सर्जरी आसा, कितल्या कॅन्सर कष्ट नसतात, कितल्या भुरग्यांच्या देण्यापासून मग असतात, कितल्या PCOD समस्या असतात. बहु मगळा समया आज या हरियका तुझ्या भुरग्या समर्पिता विंगड कष्ट आणि पिड्या वळवळच्या आज कितल्या पिढ्या सोसून जायना वर्ष मेडिसिन घेऊन असतात, कितल्या जण सर्जरी करचे म्हणा, कितल्या कुडेच्या कंच्या जाग्यार गांठ उठल्या केसोळी गुण सत्यात ना एका जाग्यार गुण झाल्या आणि एका जाग्यार केसोळी सत्य असा. देवा तुझ्या हातान समर्पिता विशेष आणि हरियका कष्टान दुखान असल्या पिढ्या असल्या हरियका तुझ्या भुरग्यांची काकूळ कर. आज विशेष सगळ्या डॉक्टरांक नर्सांक पॅरामेडिकल डिपार्टमेंटचे पवित्र आत्म्यान भर. आज विशेष मग आज कोणाची सर्जरी असा तांची सर्जरी करचे डॉक्टर नर्सांचे पवित्र आत्म्यान सगळे इन्स्ट्रुमेंट जे अमोल एक रक्तान जे जेसूच्या अमोल रक्तान दोन निथळ कर. सोम्या जेसूच्या नावान मागता बाप्पा हरियक पिढे कितल्या हॉस्पिटल आसा, कितल्या रस्ते देखील आसा, कितल्या घरांनी असतात, कितल्या जणांक तांचे कितें मेडिसिन खाणयोक तांच्याकडे पैसे नात जावंक पुरो मस्त एक्सपेन्सिव्ह कॉस्ट आसा जावंक पुरो. कितले जणांची मेडिसिन तांच्या गावान मेळना इम्पोर्ट करचे पडटा लाखांनी खर्च आसा जावंक पुरो. देवा आज ते हरी एका तुझ्या भुरग्यांची काकूळ कर जेसूच्या पवित्र आणि बळवंत नावान मागता. आमेन आमेन आमेन. जेरेमिया 32:27 हांव सगळेस्पोर सगळ्या मनशाकडे सोदेव म्हाका कितें असाध्य. जेरेमिया 32:27 हांव सगळेस्पोर सगळ्या मनशाकडे सोदेव म्हाका कितें असाध्य. जेरेमिया 32:27 हांव सगळेस्पोर सगळ्या मनशाकडे सोदेव म्हाका कितें असाध्य. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामरीफात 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 शासनाच्या बाप्पा हाव तुका बेटे तुझ्या ती मगाच्या पुताची तुझ्या समय आणि सुरंदराचे ख्रिस्ताची उडन ग्रंथा तत्माने देव पण आमच्या पत्कांच्या आणि सगळ्या संसाराच्या पत्कांच्या फरीपणापासून या काळात समर्पण निर्माग्या कितल्याचे कोर्टाचे केस असतात, जाग्याच्या समस्या असतात, विजाच्या समस्या असतात, डॉक्युमेंट्सचे समस्या असतात. आज विशेष कितल्या लोनाक अप्लाय केला लोन फाईल जातात ना कितले जणांचे जावंक पुरो. आज कोणी आज कितल्या जणांक कोण नाव पाठ करता शिरकावून घालूंक पळयता आसा, कितले टॉर्चर करते असतात, हारस करते असतात, कामाकडे दग देते असतात, मेंटल मॉलेस्ट करते असतात, वाईट दोळे दवरते असतात. आज विशेष एकल्या सोम्याच्या तन भेटन देवया कितले जण जावंक पुरो. तसेच समर्पण देवया दैवसाचे केस विशेष सोम्याच्या समर्पण देवया. आज दैवसाचे सगळे केस रिसॉल्व जावचे बसत. आज विशेष दैवसाचे
सगळे ऍप्लिकेशन कॅन्सल जाऊनच्या बसतो आज विशेष जेजूच्या हातार समर्पण देऊन येऊ तर सांगत म्हणून 3 फावटी गट्टे जाणं रिपीट करूया. एक्झोडस 14:14 सर्वेस पर तुमचे खातीर जसलो तुम्ही शांत राहा. एक्झोडस 14:14 सर्वेस पर तुमच्या खातीर जसलो तुम्ही शांत राहा. एक्झोडस 14 सर्वेस पर तुमच्या खातीर जसलो तुम्ही शांत राहा. सगळं स्त्रिया सांगत म्हणून आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर बापा. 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 ससनाचे बाप्पा हांव तुका आमच्या समय आणि सुरेंद्रराजे सगळ्या संसाराच्या यात्रेच्या कणाक जाता जाल्यार आम्ही सगळे दिंबेर पडया दोन्ही हात वयर उबारया. विशेष तरेन यात्रेच्या कणांत आमच्या भुरग्यांक विशेष तरेन पयले पटी समर्पण दिवन मागया. आमच्या सगळे भुरगीं पवित्र आत्म्या बच्च्या पासून एका वायट बडयता वायट सांगातपण येता वायट एडिक्शन येता सुटका मेळच्या पासून आमच्या भुरग्यांचो फुडार आशिर्वादी जावच्या पासून मागया. आज संसारी संगतेने लब्धले भुरगे आज संसारी वस्तू पटलाचे भुरगे संसाराच्या काळशारात त्या कुशीन वेचे भुरगे आज क्राऊड पटल्यान वेचे भुरगे त्या भुरग्यांक समाजांत भेटून दिवया. आमची भुरगी मागण्याची भुरगे जावंक जाय. आमची भुरगी दिंबेर पडून मागणी करची भुरगे जावंक जाय. आमची भुरगी करतात ते हर एक सौम्या खातीर मात्र जावंक जाय. नाही की नाव करच्याक नाही की फेमस जावच्या बगर सौम्याक फेमस करच्या जेजूक फेमस करच्या. म्हाका उडास आसा डिवाइन युकेत एक टेस्टमनी हांवें आयकल्ली. एकलो भुरगो इस्कालान ताच्या सांगाता आसल्या भुरग्यांक जेजू दिते आसा. बायबल वर्ड्स दिते आसा. आमची भुरगी असली हेरांक जेजू दिवची भुरगी असले भुरगी जावच्या पासून आमची भुरगीं पवित्र आत्म्यान भरून दिता आसा. कितली अशी भुरगीं बुद्धिमांती आसात. ऑटिस्टिक भुरगीं सायकॅट्रिक भुरगीं मेंटल डिसऑर्डर डिप्रेशन आसले भुरगीं
लोनलीनेस असले भुरगे, ते सगळे भुरगे आशीर्वाद जावं. आमच्या लागीं कितले जाणां म्हाका सांगला त्या हर एक क्लास मॅच भेटून दिवया, तशेंच भेटून दिवया. आमचे सगळे राष्ट्र आमी आसा तो गांव मॅच भेटून दिवया. विशेष तो कॅनडाचो राष्ट्र विशेष मॅच भेटून दिवया. कॅनडाचो प्रायम मिनिस्टर, सगळे पार्लिमेंट, सगळे पॉलिसी मेकर्स समाजात भेटून दिवया. गांव पवित्र मेंबरच्या पासून मागया. आज खंयच्याय विंगड कल्चराक या राष्ट्रान भुलनाशें, खंयच्याय जातीच्या विंगड जातीच्या कल्चराक भुलनाशें, क्रिस्ती धर्म उखलून धरूंक, क्रिस्ताक उखलून धरूंक जाय असली जाणवाय तसो मी फाव करून दी. आज विशयी सरान मागया. आज या घडी आमच्या मागण्याची कितल्या जणांक गरज आसा, कितले जाणां हॉस्पिटलां आसात, कितले जाणां मरणाच्या तरेर आसात, कितले जाणां पळयणार आसात. आज बर्थडे एनिव्हर्सरी सेलिब्रेट करणार आसात. आज सगळो दीस युट्यूबाचेर आमच्या मागणे कोण आयकतात. फर्स्ट टाइम कोण हे मागणे आयकोन आसात. तशेंच आमचे सगळे मागण्या समोर मॅच भेटून दिवं सांगात म्हणून घट्ट तरान हे उत्तर 3 फावटी घट्ट तरान रिपीट करया. Isaiah 11:2 सर्वेस्पराचो आत्मो ताचेर येवन रावतलो, जाणवायाचो आनी समजणेचो आत्मो, बुद्धीचो आनी पदवेचो आत्मो, सर्वेस्पराच्या शाणेपणाचो आनी भिरांतीचो आत्मो. Isaiah 11:2 सर्वेस्पराचो आत्मो ताचेर येवन रावतलो, जाणवायाचो आनी समजणेचो आत्मो, बुद्धीचो आनी पदवेचो आत्मो, सर्वेस्पराच्या शाणेपणाचो आनी भिरांतीचो आत्मो. Isaiah 11:2 सर्वेस्पराचो आत्मो ताचेर येवन रावतलो, जाणवायाचो आनी समजणेचो आत्मो, बुद्धीचो आनी पदवेचो आत्मो, सर्वेस्पराच्या शाणेपणाचो आनी भिरांतीचो आत्मो. दोन्ही हात रुबान घट्ट तरान सांगात म्हणूया. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामरीफात आमची आनी सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामरीफात आमची आनी सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामरीफात आमची आनी सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामरीफात आमची आनी सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामरीफात आमची आनी सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामरीफात आमची आनी सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामरीफात आमची आनी सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामरीफात आमची आनी सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामरीफात आमची आनी सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामरीफात आमची आनी सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. ये भाग्यवंता देवा, ये भाग्यवंता बळवंता, ये भाग्यवंता आम्हारा आमची आनी सगळ्या संसाराची काकूळ कर. ये भाग्यवंता देवा, ये भाग्यवंता बळवंता, ये भाग्यवंता आम्हारा आमची आनी सगळ्या संसाराची काकूळ कर. ये भाग्यवंता देवा, ये भाग्यवंता आम्हारा आमची आनी सगळ्या संसाराची काकूळ कर. हालेलुया, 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 Michael, Yovan, Cyril Fernandez, with Divya, Ronnie, Juliet, Isinta, Geeta, Aaron, Prima, Raina, Gianna, Janik, Vijay, Anjali, Rego, Sandeep, Santosh,
Yvette, Lina, Melvin, Cheryl, Sona, Teresa, Lina D'Souza, Mary, Maria, Batista, Daryl, Hilda, Andy, Jane, Anora, Benedicta, Genesia, Giselle, Cinderella, James, Juliet, Stephanie, Jason, Stephen, Lina was Henry, Margaret, Crystal, Milburn, Rita D'Souza, Rolvin, Roylin, Sylvia, Sansia, Aaron, Austin, Brenda, Rocky, Renwick, Melcy, देवा हर एक तुझ्या भुरग्यांक समर्पित देवा दैविक स्पर्श तांकां तुला पळय आयच्या दिसा दैविक कृपे तांकां भर आयच्या दिसा तुझ्या कृपे तुझ्या सत्तेन तांकां सलन भर जेजूच्या पवित्र आणि बळवंत नावान मागता देवा आमेन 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 नमान मरिये कृपेन भरले समजे सुवासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू भगवंती मरिये नमान मरिये कृपेन भरले समजे सुवासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू नमान मरिये कृपेन भरले समजे सुवासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू देवाच्या मैया महिमा बाप्पा कनी पिता कनी पवित्र आत्म्या Praise the Lord. Praise the Lord, brother. Yes, विशेष तरान कोणाकी तुमका टेस्टमनी दिवंक आसा जाल्यार तुम्ही आमका तुमचे टेस्टमनी आमच्या नंबराक 9900332411 या नंबराक तुम्ही दंडिया आणि तसेच या दुसऱ्या आमच्या टीम मेंबराक कोणा म्हणजे दंडिया पिटिशनां घालून पिटिशनां तुमच्या खंयच्याय पिटिशना पासून मागूंक आसा जाल्यार तुमच्या पिटिशनां तुम्ही दंडिया आज 8 वरांक Power of blood of Jesus जेजूच्या अमलेकत्वाच्या बळा विशयांत 4थो पार्ट ब्रदर फ्रांसिस लोबसो आज 8 वरांक युट्यूबाचेर आसतलो हांव लिंक धाडून दिता तशेंच इंडियाचो टाइम 10:30 वरां प्रेज द लॉर्ड सगळे पळया आणि हेरांक तुम्ही हे लिंक तुम्ही धाडून दिया देव तुमकां हर एकल्याक आशीर्वादांनी बेसावांनी आणि कृपेन भरून दी प्रेज द लॉर्ड गॉड ब्लेस यू Thank you, brother. Praise the Lord.